अनंत टीदे रिफ्रेश हमी। नारूर समतानगरकडे जाणाऱ्या पुलावरून पाणी वाहत असल्याने 8 दिवसांपासून या वाडीतील लोकांचा संपर्क गावापासून तुटलाय। त्यामुळे येथील लोकांचे मोठे हाल झाले। गेल्या 8 दिवसांपासून कोसळणाऱ्या पावसामुळे जिल्ह्यात हाहाकार माजलाय। या पावसाचा सर्वाधिक फटका डोंगर भागातील गावांना बसलाय। नारूर गावाचाही समावेश असून येथील समतानगरकडे जाणाऱ्या पुलावरून पाणी वाहत असल्याने 8 दिवसांपासून या वाडीतील लोकांचा संपर्क गावापासून तुटलाय। त्यामुळे येथील लोकांचे मोठे हाल झाले। डोंगर भागात मोठ्या प्रमाणावर पाऊस कोसळत असल्याने नारूरगड नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आलंय। यामुळे नदीकाठच्या भातशेतीचं नुकसान झालंय। दरम्यान याची दखल कोणीही घेतलेली नाही। ग्रामपंचायतीकडूनही दखल न घेतल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।